मंडळी बघा, सुवर्णदुर्ग गड किल्लो मध्ये राहून काय करतो आपण? नुसते बिल्डिंग इकडे पडली तिकडे पडली असं आयुष्य जगा कोया. एक नंबर मम्मी बघ केवढा लांब लचक ब्रिज आहे. तुला म्हणायचं काय? कटावट घेऊ बघा. स्वामींचं आमचं दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. श्री गणपतीचे पाऊल या बघा. या पाऊल फिश लिलाव असताना तो माकडा सकाळचा असता इले प्या प्या करत. मंडळी म्हणतील कोणी सांगितलं? बैलांची जोडी मस्त चरता बघा ती. पुन्हा बोलते तुझा सबस्क्राईब बरोबर आला नाही. इकडे बसले होत गाडी लावून. जो फरक आहे मगाशी जो मी म्हटलंय ना तुमका. नमस्कार मंडळी, सुप्रभात. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तसं तुमचं आता माहितच आहे मी दापोलीत पोहोचलोय. तर आता दापोली गेल्या म्हटल्यावर जरा एक हॉल्ट झालो आणि आता मी निघालोय हरणे आणि अंजरले गणपती आहे ना, तो बघूक चाललोय. मागे एकदा मी गेलो होते, बरीच वर्ष आली ते का. तर चला आता गेल्यावरती दाखवतो तुमका. पॉइंट ऑफ व्ह्यू रिसॉर्ट आहे. प्युअर व्हेज आहे. तिकडे घर मस्त दिसतात ते. हे बघा हरणे आता 7 किलोमीटर जा जा आणि नंतर मग कड्यावरच्या गणपतीक जाणार. साठी उभे आहेत लोक. सर ह्या बघा, ह्या मुरुड बीच दापोलीतला कर्दे पण आणि आसूत पूल आहे तिकडे. तर आम्ही हरनेक चाललो पहिले. नदीत पाणी बघा. बाबू गॉगल हवं त्याला. ही बघा मस्त घरा बघा अशी डोंगरात, डोंगराच्या पायथ्याशी. निसर्गरम्य दापोली आणि कोकण. हे बघा मस्त व्ह्यू आहे. बाबा काय लिहिलं नाही ना, तू इधर उधर की ना बात कर, ये बता की काफिला क्यों लुटा मुझ रहे जनून. अरे बापरे, एवढा लिहिण्यापेक्षा यांना पुस्तकच लिहायचा होता. पुढचं काय, गिला तेरी. आता पावसाळ्यात गिलाच होणार. गिला तेरी रहे बरी का सवाल है. सवाल आहे म्हणा जाऊ त्याकडं है ना. बापरे, पुस्तक लिहिलं असतं तर चाललं असतं. वरती बाबा लिहिल्यानं आणि खाली हिंदी मध्ये. नाका गोराई आठवला. पाली रिसॉर्टच्या इकडे असं जरा दिसता समुद्र. ते बघ मस्त मासे पकडतो वाटतं ते. पाळंदी बीच. अच्छा, म्हणजे ऐकला असाल तुम्ही पाळंदी बीच. आता हरणे लवकरच येत आणि जमल्यास मी बघतोय हरणेचा एक ह्या ना आपला फिश मार्केट लिहिला होता समुद्रावर. पण आता कसं पावसाचा सीझन आहे, मार्केट असतात का माहित नाही. सकाळचं पण असतं, सकाळी लवकर असतं. हा पहाटे असणार. ईशान लौकिक बीच रिसॉर्ट
टेन्शनच नाही आपल्याला. इथून खाली उतरायला आहे पाण्यात बीचवर जायला. अच्छा अच्छा. गाड्या वगैरे जातात. मस्त एक नंबर. आमंत्रण हा आपल्या जाऊया. हे आमंत्रण आता इथनं वरती घ्यायचं राईट. हा माहित आहे, उंच आहे ते कडा. निसर्ग विहारने दापोले सी व्ह्यू. इकडे पिक्चरची शूटिंग झाली नाहीत ना? झाले असते. त्या पुलावर झाली. हे बघा त्या बिल्डिंग कडे दिला. मी म्हणत होतोय किती वरती बिल्डिंग आहे, पण रोड असल्यामुळे सगळं डेव्हलप झालेलं आहे. बघा तिकडे लांब समुद्र दिसता. इथे एक व्ह्यू पॉइंट लागतो लो मस्त पैकी. थांबतो थोडा वेळ लेफ्ट तिथे पुढे. आता येईल ते बोर्डाची एक गाडी इली मुंबईची नंबर मस्त गाडीचो 101 आपल्या घराचा नंबर मस्त. मंडळी आहे बघा सुवर्णदुर्ग गड हा किल्लो मस्त. मी करून व्ह्यू बघा दाखवतो मस्त. गोळीवाडा लोक राहतात का तिकडे, त्या साईडला लोक राहतात. एक नंबर व्ह्यू आहे बघा. मंदिरा पण आणि मस्जिद पण कळून राहतं, काय प्रॉब्लेम नसता. जग काय करतंय, काय कुणाला पडलेली नाहीये बघा. म्हणजे जगाशी काही संबंध नसलेली जागा असं मध्ये राहून काय करतो आपण? नुसते बिल्डिंग इकडे पडली तिकडे पडली, इकडे गटार तिकडे हे तिकडे परप्रांतीय बरेच विषय. हे बघा हे आयुष्य, असं आयुष्य जगा गोया. आणि बघा तुम्ही येऊन बघा हे आयुष्य खरं. मंडळी हो बघा माझ्या ना तो सुवर्णदुर्ग किल्लो हा. आणि आता आम्ही बसला होय खाली. बघा खाली व्ह्यू बघा मस्त. खरं बघा मंदिरा म्हणजे सगळं. स्मशानभूमी पण आहे बघा तिकडे दिसतं स्मशानभूमी. अरे बघता मग आता आम्ही आहे ना पुढे जातो. गॉगल लावून बघा कसं दिसते. साधू जा माझं जो गॉगल तुटलो. एक नंबर मम्मी. बऱ्याच वर्षाने इकडे मी इलोय मंडळी. जवळजवळ 2015 गेले. 10 वर्षांनी गेले. 10 वर्ष नाही आता आठवत नाही. 2013 लग्न झालेलं काय
अनुपमचा हिरो बसलो आहे. चला आता आम्ही निघतो पुढे. निघालो. मंडळी आता खालच्या साईडला चाललो. कड्याच्या गणपती तिकडे जाणार आहे आता. तर खालच्या साईडने जाताना आता तुमका एक ना ब्रिज दाखवते. एक नंबर हा ब्रिज. म्हणजे आता माका सांगते ना 12-13 वर्ष अजून 12-13 वर्ष अधिक होऊन गेली मी इल्लय. तेव्हा माझी काही गाडी नव्हती. समुद्र आणि आता खालच्या ब्रिज कडे जाणार. मस्त दिसता एक नंबर. तर आता मगाशी दगड ठेवलेले होते बनवून आणलेले आहेत. तो ह्यो टाकतात काय ते बोटिंग साठी. बंदर बांधतात. बंदर एसटी. ह्यो तराटीलो बाईक वालो वैता. आता ब्रिज दिसतात बघा. काय केला आता ब्रिज वैता. मस्त मंदिर हा बघा. तेच ना रे कुठला तो बघा कड्यावरचो गणपती आहे ना दिसता. थंय जाणार आता आम्ही. थांबतोय गाडी नाही मागे पुढे होत. ह्या ब्रिज आहे बघा. ह्या ब्रिजवरनं आता आम्ही तकडे जाणार. एक नंबर खाडी आहे ना. खाडीचा भाग नाही हो. आणि अकडे समुद्र आहे बघा. अकडे समुद्र आणि तो समोर दिसता तो लाल जरा लालसर ना. सफेद मंदिरावरती रवली आणि खाली पण एक हा मंदिर. मध्ये जा ना पाऊल ना. हा पाऊला बरोबर. आता आठवला मग पाऊल आता गणपतीचा कड्यावरचो गणपती. तर थंय जाणार आम्ही. गाडी लावणार आणि चालत जाणार. बंदर बांधतो एक नंबर सुंदर. तर ऐका गेला असत तुमका. जरा मोबाईल बाहेर घेतलेलं आहे. तर म्हणतात ना सुंदर कोकण. मगाशी पण म्हटलंय तुमका. तो ह्यो सुंदर कोकण. हे इकडे ना सरळ काय इकडे गेले की हरणे. ओके गाव ना तो. हा आता गाव दिसला तो मम्मी. हा रोड गेला. हा येस आलं ब्रिज आलं. हे ब्रिज कधी बांधलं ना त्याची डेट बघू होती. हे हवालदार बसलेले बघा. गाडी अडूक टोल घेणार. टोल हे मोबाईल वर नको रे बोलू. मम्मी बघितलंस काय कसं वाटलं तो या. बघ केवढं लांब लचक ब्रिज आहे. काय घेऊ गाडी उभी करू मग जुना आहे तर. नाही तुला म्हणायचं काय कटआउट घेऊ बाय गावारला. मस्त एक नंबर. बोटी उभी होत बघा. आता सध्या पाऊस आहे ना बंद झाले होते. सुकोंडी गाव इलो. आता अकडनं बघा अंजरला गणपती मंदिर 4 किलोमीटर.
परिक्षेत्रात पर्यटकांचे हार्दिक स्वागत. 7.5 केळशी. केळशी मस्त ना, केळशी धबधबो नाही, केळशीचं काय ते बीच ना, केळशीचा पण बीच मस्त. जवळ आपण केळशी जाऊ शकतो ना, बघणार काय काय. येईपर्यंत वेळ होता ना. आता किती किलोमीटर होते ते? 7 ना, बघितलं नाही. 7 होतं जवळ आहे. कड्यावरील श्री गणपती देवस्थान अंजर्ले. मी इल्लय माका आठवता, मंदिर एका साइडला आणि पाऊल एका साइडला आहे ना, डोंगरात जरा म्हणजे साइडला थोडं चालून झालं. झाड बघा तुटन पडला मुळासकट. रोड जरा मंडळी असो छोटो हा, तर 2 गाडी म्हणजे समोरून गाडी इली तर सांभाळून जावचा लागचा. गाडी जरा इलाच कधी गाडी तर सावकाश गाडी चालवा. आता आठवला माका ते, आता तेव्हा एवढं हे नव्हतं मग वाटतं सिमेंटचं वगैरे. हे बघा स्वामींचं आमचं दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. दोन्ही गाड्यांवर स्वामींचा बघा, श्री स्वामी समर्थ. 47 म्हणजे बोरिवली आणि 43 वाशी ऐरोली. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. चला जातो आम्ही आता गणपतीकडे. या बघा परीक एकदा लाजाळू दिसलीस, भेटलीस. लाजवलेली आहे ती, जरा मोठी साईज आहे ना म्हणून. चला आपण बाप्पाकडे जाऊया पहिलं. चला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि तिकडे पण श्री स्वामी समर्थ. हे इकडे मंदिर आहे मंडळी. तर आपण सध्या तिकडे जाऊया पावलाकडे, गणपतीच्या आहे ना, गणपतीच्या पावलाकडे चाललो. आणि इकडे सगळे स्नॅक्स, सगळे स्टॉलच. हे खैरी पण घ्यायचं आहे आपल्याला. का बघा ब्रिज, आम्ही आता इलाव ना गाडी घेऊन होता ब्रिज. आणि नजारा बघा एक नंबर. क्वालिटी बघा, क्वालिटी म्हणजे हिरवळ बघा एक नंबर. बघा आम्ही आता तो वरणा बघितलेला सुवर्णगड. आता बघा खाली थोडा लेवलला, खालच्या लेवलला इलाव. तर आम्ही वरणा मागाशी तुमका दाखवलंय ना, ते आता थोडं खालती दिसतं. एक नंबर स्पॉट. आणि म्हणजे पर्यटन स्थळ म्हणतात ना तर असा. आणि व्यवस्थित सिस्टम सगळी गेलेली आहे बघा. म्हणजे आता ही पावसाचा सीझन असत तर आता हे काम जरा चालू आहे. तेव्हा तिकडे पत्रे बित्रे टाकूचं काम चालू आहे. परी आपली, आमचा परी लाजाळूच्या मागे. ही बघ इकडे छोटी, हा ती छोटीवाली. हा छोटीवाली लगेच लाजणार. हा परीक लाजाळू भेटली एकदाची. भरपूर आहे ग, सगळ्यांका लाजून टाक. आणि तो झाड बघ बाजूचा मस्त शोभेचं झाड. बघा नजारा बघा मस्त. ए बाबू सांभाळ, ए बाबू हिरो येते चप्पल काढा. हो हो, बंगले काय, मंदिरा काय, तो तिकडे हरणे गाव आणि हो अंजर्ले. आणि माड वगैरे बघा, निसर्गरम्य कोकण आपलो स्वर्गाहून सुंदर. इथे चप्पल काढा. श्री गणपतीचे पाऊल. ह्या बघा मस्त पाऊल बघा. या बघा या पाऊल छोटासा.
चला मंडळी, आता हरणे गाव झालं आणि आता अंजारले पण झाला. गणपतीचा कड्याचा गणपती झाला, पाऊल दाखवले तुमका. आता चाललंय मी पुढे, चला. मंदिर हरिहरेश्वर मंदिर जिन्नोरला 2004 ला काम झालेला. मुख्य मंदिर फोटो वगैरे झाले मस्त. ₹500 दुरुस्ती. 1984 ते 1988 खर्च 18,000 त्यावेळी, आता लाखात जाईल. श्री गणपतीचे पाऊल हे आताच जाऊन येलो आम्ही. दुर्गादेवी मंदिर अंजरले, सुवर्णदुर्ग तुमका वरून दाखवलंय मी. आणि केळशीला आता बघूया, जाऊक भेटला तर महालक्ष्मी मंदिर. आमका जरा दर्शन घेऊक जरा सुतक चालू म्हणून आम्ही जरा आतमध्ये जात नाही. दुर्गादेवी मंदिर मुरुड, वणंद दापोली, त्याग मूर्ती माता रमाबाई आंबेडकर स्मारक. इकडे आम्ही काल गेलो, परशुराम भूमी बुरोंडिक. आणि हे आहे श्री स्वयंभू चंडिका देवी मंदिर दाभोळ. तर बघूया, मंदिर भरपूरच, देवस्थान. चला मंडळी, हे बघा तळा टॉर्टोइस, कासवा बघा, कासवा, मासे. ह्याच्यात तुला उडी मारायला पोहायला शिकवलं का रे? ह्याच्यात नाही देत तिकडे. ए बाबू इकडे, बाबू आमचं फिरता. मंडळी मस्त पाऊस इलो, ती पण शूटिंगच करता. मी म्हटलं थांबलो अशा, मस्त पाऊस इलो. आता आम्ही हरणे गावात चाललो, बंदरावर. आणि फिश मार्केट पण थंयच भरता. आता काय पावसाळा सध्या, मग अशी म्हटलंय तुमका, तर पावसात सध्या नाही हा, तरी पण त्या स्पॉटला आम्ही जाऊन येणार. तकडनं बघा मस्त. आता आम्ही मगाशी थंय गेला होते. आता पावसात काच खाली करत नाही मी. अंजरले गावात थंय आम्ही जाऊन येलो ना. आता पाऊस जाता, थांबा दाखवाय तुमका खाली करून. बारीक बारीक चालू आहे. त्या बघा ता पाऊल, गणपतीचा पाऊल आम्ही आता तकडनं येलो. ह्या साईडला ब्रिज रावला. आता पाऊस येतात आतमध्ये, थांबा. बंदरावर चालला होता. चला, गाडी जरा खालच्या साईडला टाकले, समोरून गाडी इल्ली ना म्हणून. मम्मी इली आहे गाडीवर. बघा मस्त ही मजा गावची. खडकावरती बघा कपडे धुतात. चालली आहे गाडी, चालली आहे. मंडळी होतो का समुद्र कसं खवाळलं.
आणि ह्या मंदिर श्रीराम मंदिर 5 पंढरी. आपण अजून पुढे जाऊ जाणार आहे. काय आता बंद पुढे हरणे. अच्छा मग ह्या काय हे 5 पंढरी आहे. मस्त रोड मोठा. ओहो यो सुवर्णदुर्ग. आता जवळून दाखवते तुमका एकदम खालून. बरी पाहिला समुद्र. लाटा बघा केवढे येतात ते. इथे वरती पाणी येतं वाटतं ना. किती जवळ दिसता बघा आता सुवर्णगड. इतिहास काय आहे बघा मंडळी. हे बघा इकडे सगळा फेकला गेला. वर येऊन गेला पाणी. हा बघा है ना. अरे लाट येऊन गेली त्याच्या का माका नाही. मंडणगडला माका वाटतं केळशी बीचला मी म्हटलंय ना मगाशी. मंडणगड वगैरे हा बरोबर त्या साईडलाच केळशी बीचला ना असं काहीतरी हा वाटतं. रस्त्यावर पाणी येतं. हे बघ ना आत्ताच मोठी भरती होऊन गेली वाटतं. हे बघ किती घाण आली भाऊ. देवश्री तरी बघ काल आपण गेलो होतो ना त्याच्यापेक्षा इकडे बघ लाटा येतात. आणि आम्ही सकाळी आपण काही ना फोटो काढला तो तिकडे वरती मंडळी. वरना मगाशी जो मी दाखवलं ना स्पॉट ऍक्च्युली तो 5 पंढरी गाव आहे बरोबर ना रे. आणि ह्यो हरणे ह्या साईडला जो सुवर्णदुर्ग गड दिसता ना त्या साईडचं गाव ह्यो हरणे. बघा हा हरणे बसता ना का. ह्या आता हरणे ह्या बघा हरणे बसताना घ्या म्हणजे डाव्या साईडचं हरणे गाव. आणि तो मध्ये खाली दिसता वरना एकदम तो 5 पंढरी. हे मंदिर लागला ना 5 पंढरी तर तुमका दाखवलंय तो गाव 5 पंढरी. आणि ह्या हरणे. आता बंदरावर आम्ही बघतो जाऊ भेटला तर जातो नाही तर मग अकडनं पुन्हा माघारी सरळ ना रे. ही बघ गाडी होंडा अजून आपली. तो कलर वेगळं बाबू बघितलं सेम गाडी आपली. हे बघा मंडळी बसले आहेत मच्छी घेऊन. बांगडे आहेत सुरमय छोटी आणि मुशिया बघा मोठी मुशिया. आणि काय आहेत चिंगळात काय ती मांदिली वाटतं थोडे छोटे पापलेटा बनत. चला मंडळी आता आम्ही बाहेर पडलो. हे बघा हैना गेलेलो आणि आता पुन्हा मेन रोडला बाहेर येलो. म्हणजे अकडनं तो रोड गेलो आता हरणे गावातनं. म्हणजे जाताना तुम्ही हैना जाऊ शकता जर स्पेशली तुमका त्या बंदरावरती फिश लिलाव असता ना तो माकडं सकाळचं असता तर तुम्ही ते व्हिडिओ बघितला असाल. आता मी येईन ऑड सीझनला येऊचा लागताला. ऑड सीझन म्हणण्यापेक्षा सीझन जेव्हा असता माशांचा तेव्हा येऊचा लागताला. आता कसा पाऊस आहे ना म्हणून जरा तर ती भरती होती त्याच्यामुळे तर आता बाजार काय म्हणजे काय नव्हताच आहे. तर आम्ही पुढे येलो. तर जेव्हा बाजार भरत असतात तर तेव्हा कधी येलोय मी पुन्हा तर नक्कीच तो लिलावाचा व्हिडिओ करेन मी. आणि सीझनला म्हणजे माशांचे जेव्हा मासे जेव्हा येतात बोटी येतात तेव्हा तो व्हिडिओ करण्यासारखं असतो. तर चला आता आम्ही बाहेर पडलो. बाकर हाऊस जेवणाची सोय आहे. आकडा जरा चाय पाणी करू थांबतो. दापोली 8 किलोमीटर, खेड 35, चिपळूण 68, रत्नागिरी, कराड, महाबळेश्वर. चला जरा चाय पाणी करता. मंडळी आता नाश्ता करून निघाला तर कर्देकडे चालला होता आम्ही एका मंदिराकडे. कुठलं मंदिर आहे? मंदिर ना बीच सॉरी बीच कडे चालला कर्देकडे. आता आम्ही बघा मुरुड बीच इकडे आहे राईटला पण आम्ही कर्दे बीच कडे चाललो. तर आणि मंदिर पण आहे भैरवनाथ तुमका दाखवतोय आणि व्हिडिओची सांगता करतोय. चला
मस्त समुद्र, अफाट अथांग. कर्दे बीच. पुढे हा काय अजून बीच? नंतर लाडगर बीच, लाडगर. मंदिर. हा हा हा, आपण त्या साईडने बघत होतो ते काल. हो हो हो, मस्त. पाणी उडतं ते. का बुक केलं का हॉटेल नव्हतं, इले प्या प्या करत. लवकर ते. हा हा, आय लव कर दे. इकडे हेर अडकतात ना, पण शूटिंग पण घ्यावा, गाडी चालवा. इकडे मंडळ म्हणतील कोणी सांगितलं. या आरे वारे साईडला ना, रत्नागिरीला असाच सेम असाच असंच रोड वाजून आणि अशी सुरूची झाडं आहेत. तसं पण एक स्पॉट आहे लाडगरला, अशी म्हणजे नुसती सुरूची झाड अशी. यांचा काय होता, ह्यांका रूम भेटत ना वाटतं. अरे जावा खैतर हवा, कपडेच काढूच्यात ना. हे का, हे रूम बघा, फ्रेश व्हा मस्त वेगळी आणि दारूच्या बाटल्या घेऊन मजा करा. पुण्यावरून इलेच आगासपासून हाय थांबतात, थंय थांबतात. आम्ही आता आमच्या रूमवर जाणार. आमका काय ऑर्डर देऊची नाही, आमचं पाहुणचार केलो जाता. आणि आज आमका मेनू आमचो आताच कळला, मटन खिमा आणि चिकन, सुका चिकन एक नंबर. आणि भाकरी किंवा काय माहित नाही आता काय करतात, चपाती केल्याने तरी चालत. एकदंत रिसॉर्ट एक नंबर. म्हणजे हे बघा, लावणे अजून तर गाडतात. ठीक आहे, पाऊस जरा मध्ये गेलो होतो. इकडे समुद्र पडतो, पण पाऊस काय असं हे नाही की सगळीकडे पडता. म्हणजे हे बघा, हे घोडो बघा. आता आमच्याकडे घोडो कोण नाही सध्या, तो येतो ही नदी. आता मासे गरीब वेळ पण नाही मागा. मस्त हे बघा, शांत पाणी. इकडे डोबा जरा, इकडे इकडनं असं गेलं ना, लेफ्ट मारला इकडे कोंडा पण आहे. साकव बघा जुनो. आणि इकडे कोंडा, मासे आरामात भेटतले. आता उतरत नाही. आपला सरळ जाऊदा ना. श्री स्वामी समर्थ महाराज. लेफ्ट आपल्या राईट महाराज खरंच चुकले नाही, सरळ नाही जागा, रास्तोच काय सरळ बारपा रिक्षेचो. लाजळू आमच्या परीक लय भेटल्या. बैलांची जोडी मस्त चरता बघा ती बघा. म्हणजे एक एक असं ना बघण्यासारखा कोकणात. जुने दिवस ना आठवतात. आणि जुने दिवस हे असेच, ही जी शेती लावणी लावताना, बैल चरताना, बाजूक चिखल करून झालो की बैलांका सोडणार. आता आम्ही एक दत्त मंदिर तर बाहेरून पाया पडू जाता. ओ माय गॉड, हो हो हो, नाईस टू सी सी सी. फालतू योगा यो. दोन प्रकारचा पाणी. होय होय, लाल आणि हो हो, मम्मीला आमच्या कळलं. दोन प्रकारचा पाणी आहे मंडळी. थांबा, थांबतोय आता. होय होय, दोन प्रकारचा पाणी आहे. थांबा, काच खाली करतोय. हा, हे लाल आणि तिकडे बघा निळा आतमध्ये. आणि पाणी कसं बघा, हे वाळू इकडे जा ना, ती लाल वाळू काय ती लाल वाळू पप्पा काल बोलवते होते ना. हा हा हा, हीच ना ते. म्हणजे ही दोन प्रकारची वाळू मंडळी. काळी आपली नॉर्मल असतात ती, आणि लाल पण. तर बाजूबाजू अशी स्पॉट आहे. हो कोल्लो बघा, कोल्लो हो, तू कोल्लो बघ. उतरा माकडला कोल्लो. ह्या रोड बघ, हा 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 हा, मस्त एक नंबर. ही बघा, ही वाळू ती मंडळी. म्हणजे दोन प्रकारची आजूबाजू वाळू. तुमका ह्याना दिसता का माहित नाही. चला मंडळी.
मंडळी आता बघितलंच ना, हे बघा हे करदे ना, काय लाडकर. हा हे लाडगर, सॉरी करदे सोडला मागे, लाडगरचं बीच हा मस्त वेगळी इकडे. आता फोटो काढ मध्ये आणि उभा पण राहा. ए, राहू ना बाबू, राहू नको. आता हे व्हिडिओ हेच संपवता. व्हिडिओ कसं वाटलो छोटस हे बघा, हे समोर बघा दोन प्रकारचा पाणीचा, ह्या लालसर दिसता आणि पुढे बघा निळा, अशी लाल वाळू, वेगवेगळी वाळू हा, त्याच्यामुळे हे स्पॉट लाडगर तो प्रसिद्ध आहे. पण समोर दिसत होता तुमचा लाल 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 समुद्र, मागे निळा पाणी. ही वाळू इकडून दाखव पुढे. ही लाल वाळू दिसतात, पाणी बघा. चला आता हे व्हिडिओ हे संपवतो. व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व्हिडिओ. पुन्हा बोलते, तुझा सबस्क्राईब बरोबर आला नाही. आणि चॅनलला नवीन इला असाल तर सबस्क्राईब करू विसरा नको. तर चला ह्यो कोकण अपलोड असा, येवा कोकण अपलोड असा मस्त. तो बघा सुवर्णदुर्ग किल्लो आहे ना रे, सुवर्णदुर्ग आहे ना तो बघा, सुवर्णदुर्ग किल्लो आहे ना, पण दिसता लांब आता आर पार तकड नाही लाव. तर ह्यो स्वर्गाहून सुंदर असा आमचो ह्यो कोकण. जरा येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतं मन. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा. मंडळी हे बघा दत्त मंदिरकडे बॅटरी पण उतरतील या, तर पटापट तुमका दाखवते लास्ट. ह्या मंदिराकडे माझा होशील ना ना ओके, माझा होशील ना ह्या सिरियलची शूटिंग झाली आहे. आणि बघा ह्याकडनं समुद्र मस्त दिसता. आता आमका जरा गडबडच आहे, तर मी पुन्हा मुद्दा म्हणून आता मी फॅमिलीक जरा घाई गडबडीत घेऊन येईल एक दिवसासाठी. तर फुर्सतमध्ये पुन्हा ह्यांका घेऊन येईन. मस्त समुद्र. काल आम्ही त्या साईडला गेलो, तिकडून ह्या दिसत होता मंदिर. चला आता मंदिरात बाहेरून जरा आम्ही पाया पडतो आणि मग निघतोय ते. बघ दत्त मंदिर. मंडळी हो बघा समुद्र बघा, लाल लाल पाणी. इकडे बसले आहेत गाडी लावून. ह्यो फरक हा मगाशी जो मी म्हटलंय ना तुमका सुरुवातीक, लाल पाणी आणि तकडे बघा त्या साईडला निळा पाणी. एक्झॅक्टली